जुलै महिन्यामध्ये तुमच्या आर्थिक व्यवहारांमध्ये अनेक बदल होणार आहेत। यामध्ये ट्रेनच्या तिकिटाच्या दरापासून एटीएम मधून पैसे काढण्यापर्यंतच्या बदलांचा समावेश आहे। देशातील तेल कंपन्यांना दर महिन्याच्या पहिल्या तारखेला स्वयंपाकाच्या गॅस आणि जेट इंधनाच्या किमतीमध्ये सुधारणा करतात। त्यामुळे 1 जुलैला सिलेंडरच्या किमतीमध्ये काय बदल होतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे। तर 1 जुलैपासून नेमके कोणते बदल होणार आहेत पाहूयात ग्राफिक्समधून। नॉन एसी डब्यांचं भाडं प्रति किलोमीटर 1 पैसा आणि एसी डब्यांचं भाडं प्रति किलोमीटर 2 पैसे वाढ। ओटीपी शिवाय आता तत्काळ तिकीट बुकिंग शक्य नाही। तिकीट एजंटना पहिला अर्धा तास तिकीट बुकिंगला परवानगी नाही। पॅन कार्ड बनवण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य आहे। आयसीआयसीआय बँकेच्या एटीएम मधून पैसे काढणं महागणार आहे।